कम्प्युटरची स्पीड वाढवण्यासाठी कम्प्युटरमध्ये रॅम प्रोसेसर बरोबरच इतर पार्टही आवश्यक आहेत, जसं की कम्प्युटरची स्पीड वाढेल त्यासाठी आपल्याला कम्प्युटरमध्ये SSD असणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्या कम्प्युटरची स्पीड चांगली वाढते. तर मी Amazonवरून ही SSD मागवली आहे. ही SSD M02 पोर्टवर बसते, जी NVMe पोर्टची आहे. याची स्पीड, याची क्वालिटी कशा पद्धतीची आहे ही SSD आपण अनबॉक्स करून पाहूयात. बॉक्स अनबॉक्स करतोय. आधीच्या कम्प्युटरमध्ये हार्ड डिस्क असायची,